निशंक हो निर्भय हो प्रचंड स्वामी बड़े बलपाटी शि अवधूत हे स्मरण रा अशक्य शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पा तिथे न्यून काय स्वयं भक्त प्रारब्त घडवी हिमाय अग्नी विना काळविना देत्याला अरलोकीना भीती तयाला उगासे भीतीसे भय हे दे जवढी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको खाग्रू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित असाहोसीत्या रेण तू स्वामी भक्त बोल त्यानीच हात नको डग मगु स्वामी देतिल साथ विभूतेन मननाम ध्यानादिर्थ स्वामी स्वामीच या पञ्चप्राणामृतात् तीर्थघे अटवीरे प्रचलिते रसोडी तया जया निशंक हाति निर्भय हो मना छंड स्वामी बलपाटी शिरे अत्यवत स्मरण गामी अशक्य शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पा तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घड़वी हिमाय माने वृणा काहिना ने त्याला पर लोक ही ना भीती तयाला उगा भय हे पड़ू दे सबी मृत्यु भी स्वामी शक्ती कलु दे जगी जन्म मृत्यु असे खेल जान्चा नको घाबरू तू असे बाल त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीत्या वेण तो स्वामी भक्त किती दादिला बोल त्यानीच हात नको डग स्वामी देतील साथ विभूते न ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाठ वीरे प्रचलिते रसूणी तया जया स्वामी घे निशंक हो निर्भय हो मनारे रे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे अत्य अवधूत हे स्मरण अशक्य ही शक्य कर स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध प्रार्प्त घय हरने विना का ना त्याला हीना भीती तयाला उगर्सी भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ति कळू दे जगी जन्म मृत्यु असे खेळ ज्यांचा लखो खाग्रू तू असे बाळ त्यांचा खर होई जागा श्रद्धे सहित कसा हो त्या वेड तू स्वामी भक्त किती दा दिला बोल हात न को डग मगु स्वामि देतिल साथ विभूते न नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घे अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घे हाति निशंक हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठ शिरे अतैक अवधूत हे स्मरण रामी अशक्य हि शक्य करतीन स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घविहि माय हे विना काहि नाने त्यारलोकी विहीना भीती तयाला उगाचे भितोसी भय हे पड़ु दे सबरी उभी स्वामी शक्ति करु दे जगी जन्म मृत्यु असे खेल जांचा नको घाबरु तू असे बाल त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीत्या वेण तू स्वामी भक्त कितिदा दिला बोल त्यानीच हात नको डगमगु स्वामी देतीले साथ विभूते नमन नाम ध्याना दितेर्थ स्वामीच या पंच प्राणाम्रुतात वेतेर्थ गे आठ वेरे प्रचेते नसोडी तया जया स्वामी गे हाते निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बड़े शिरे अत्य अवधूत हे स्मरण रामी अशक्य ही शक्य कर